मालवणी करी म्हटलं की त्यासाठी वाटप करावं लागतं। आता वाटपासाठी लागणारं साहित्य बघूया। एक मोठी वाटी ओल्या नारळाचं खोबरं, अर्धा कांदा बारीक चिरून, 2 छोटे चमचे धणे, पाव चमचा हळद, 2 चमचे चिंचेचा कोळ, लाल तिखट आणि पाणी। वाटपासाठी मिक्सरच्या भांड्यात ओल्या नारळाचं खोबरं घ्यायचं आहे। आता यात वाटपासाठी चिरलेला कांदा आणि धणे घालायचे आहेत। 2 चमचे चिंचेचा कोळ, 4 चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद आणि पाणी। आता हे मिश्रण बारीक वाटून घेऊया। कोळंबीची मालवणी पद्धतीची आमटी यासाठी लागणारं वाटप तयार आहे। आता आपण कोळंबी मॅरिनेट करून घेऊया। इथे 15 कोळंबी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे। ही मीडियम साईजची कोळंबी आहे। आता त्याला मॅरिनेट करण्यासाठी सर्वप्रथम पाव चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद लावायची आहे आणि व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं आहे। कोळंबी मॅरिनेट करून घेतलेली आहे। आमटीसाठी लागणारं अन्य साहित्य: 1 मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून, खोबऱ्याचं वाटप, फोडणीसाठी तेल, पाणी, चवीनुसार मीठ आणि मॅरिनेट केलेली कोळंबी। हाय फ्लेमवर एक भांडं गरम करून त्यात तेल घालायचं आहे। 2 मोठे चमचे तेल घातलेले आहे। त्यात आता बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत आणि तो व्यवस्थित तेलात परतून घ्यायचा आहे। अन्य माशांच्या आमटीप्रमाणे इथे आपण आल्याचा वापर केलेला नाहीये। कोळंबीच्या आमटीत फोडणीसाठी आलं वापरत नाही। इतर माशांच्या आमटीमध्ये आपण कांदा खूप थोडा वापरतो, पण कोळंबीच्या आमटीत जास्त कांदा वापरतात, कारण त्यामुळे आमटीची चव चांगली लागते। कांदा मऊ होई तोपर्यंत हाय फ्लेमवर चांगला शिजवायचा आहे। कांदा चांगला भाजून घेतल्यावर आता आपण त्यात कोळंबी घालणार आहोत। कोळंबी तेलात व्यवस्थित परतून घ्यायची आहे। अशा प्रकारे कांद्यात कोळंबी परतल्यामुळे आमटीचा स्वाद आणखीनच वाढतो।
कोळंबी परतत असताना गॅसचा फ्लेम लो ठेवा आणि कोळंबी परतून झाली की त्यात पाणी घाला. पाणी घातल्यावर गॅसचा फ्लेम हाय करा आणि झाकण ठेवून कोळंबी व्यवस्थित शिजू द्या. तीन मिनिटांनी झाकण उघडून गॅसचा फ्लेम बारीक करून आपण त्यात खोबऱ्याचं वाटप घालणार आहोत. कोळंबी शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही. 5 ते 6 मिनिटं पुरेशी आहेत. आपण मगाशी कांद्यात साधारण 1 मिनिट कोळंबी परतून घेतली होती, त्यामुळे आता 3 ते 4 मिनिटातच कोळंबी शिजणार आहे. वाटप घातल्यावर आवश्यकतेनुसार पाणी घालावे. मी इथे 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. आमटी एकदा ढवळून घेऊन गॅसचा फ्लेम हाय करायचा आहे. आता त्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता पुन्हा झाकण ठेवून हाय फ्लेमवर आमटी थोडा वेळ शिजवायची आहे. 1 मिनिटानंतर आमटीला अशी उकळी आली की गॅसचा फ्लेम बंद करा. आवडत असल्यास कोथिंबीरीने गार्निशिंग करून गरम गरम भातासोबत आमटी सर्व करा.